सभेमध्ये एक लक्षात घ्या की वरिष्ठ जे सर्व वरिष्ठ जे जे होते माननीय आमदार होते त्या ह्याच्या समितीमध्ये होते आणि त्या समितीमध्ये असल्यामुळे त्यांना जे समितीमध्ये सदस्य आहे त्यांना तिकडे बोलता येत नाही आणि मग तुम्ही वरती पण बघितलं असेल की दानवे साहेब पण बोलू शकले नाही सतेश पाटील पण बोलू शकले नाही तर ज्येष्ठ जे सदस्य होते त्यांनी तिकडे मांडण्याचं काम केलं एवढंच नाही तर लेखी स्वरूपात त्यांनी सतरा अठरा मुद्द्याला ऑब्जेक्शन करण्याचं काम केलं कारण प्रथा अशी आहे की शेवटी ज्यावेळी सर्व सजेशन ऑब्जेक्शन याच्यावर निर्णय होतात त्यात काही एवढी घाईघाई नाही तिकडे त्यावेळी ती समितीची बैठक झाली तर त्यात, त्यात काही सदस्य आले काही सदस्य नाही आले आणि तो ते लगेच कायद्याचा स्वरूप करून घेऊन त्या समितीच्या अध्यक्षांनी हे बिल आणण्याचं काम केलं ज्याला प्रकर नीतीने विरोध करण्याचं काम विधान परिषद मध्ये आम्ही केलं आणि सर्व महाविकास आघाडीचे लोकांनी पण देखील त्याला विरोध करून वॉकआउट करण्याचं काम केलं आणि मला अजून सांगावं लागेल की अनेक ज्या या विचारसरणीच्या म्हणजे या सुरक्षा जनसुरक्ष विचारसरणीला मांडणार आहेत कायदा सुव्यस्था बिघडत असेल किंवा नक्षलवाद असेल त्याच्याबद्दल आमचा अजिबात विरोध नाही त्याला तुम्ही निश्चितपणे अटक करा आज उपासारखा कायदा आहे त्यानंतर बी एन एस सारखा का कायदा आहे मोका आहे आहे अनेक कायदे आहेत हे कायदे पण आहेत ना आणि अनेक संघटनेवर बंदी आणायची देखील आता आद जाण्याची आहेत या अगोदर देखील बंदी आलेले आहेत ते कधी आणू शकले असते पण ठराविक राज्यामध्येच कायदा आणि बाकीच्या जे भारतीय जनता पार्टीचे असलेले शासित असलेले याच्यामध्ये राज्यामध्ये कायदा करायचं नाही हे कुठेतरी षड्यंत्र आहे का कुठेतरी हे लोकांना दिशाहीन करून घेऊन सरकारच्या विरुद्ध जो बोलेल म्हणजे उद्या तुम्ही विचार करा एक आंदोलन करायचं असेल पण मंत्र्यांच्या गाड्याच्या विरुद्ध आला तर तो, तो सरकार विरुद्ध आहे त्यालाही देखील या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत अटक होऊ शकते का कायद्याचा वापर गैरवापर होऊ शकतो का असाही प्रश्न आहे तर अनेक वेळा लोकप्रतिनिधी मागणी करतात लोक करतात तुला जास्त बोलू नको तुला आम्ही हे करू आता असं नवीन होईल का जास्त बोलू नको तुला जनसु जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत कारवाई करू हे होईल का अशी एक मनातली शासन आहे हिंदी प्रश्न उपस्थित केले होते वाक्याला घेऊन सगळ्यांनी सभात्याग केला त्याऐवजी जर आपण चर्चा केली असेल तर संयुक्त अजिबात नाही त्याला कारण असं आहे की ज्या पद्धतीने ते जे बोलण्याचा प्रयत्न करत होते राजकारण करत होते हे त्याच्याचा एक भाग होता सभापती महोदयांनी सभागृहाचं कामकाज बंद करायच्या अगोदरच निवळते शब्दावरती नाही तर या जन सुरक्षा बिलाच्या वरती पण देखील वॉकआउट करण्याचं काम केलेलं आहे त्यांनी शंका कुशंका केली कारण बहुमत त्यांच्याकडे आणि आम्हालाही माहिती आहे की बहुमताच्या जोरावरती ते बिल लादू शकतात पण हे जरी बिल कायद्याने लादू करण्याचं काम केलं असेल आम्ही माननीय राज्यपालांची भेट घेणार आहोत एवढंच नाही तर जनजागृतीमध्ये करून घेऊन या बिलाला अजून विरोध करण्याचं काम हिंदी सर, आगे जन आगे। सर जन सुरक्षा बिल जनहित में जनता के लिए है जन में प्रशासनिक अधिकारी भी आएंगे भी इसमें आपने देखा होगा कि जन सुरक्षा के बिल के नाम के ऊपर लोगों की आवाज दबाने का काम हो रहा है क्या ऐसी एक शासन का हमने निर्माण की थी और आपने देखा होगा कि कई राज्यों में जहाँ पे नक्सलवाद है वहां पे बिल आया ही नहीं अगर देश में ये बिल अगर है तो उपा के अंदर भी कार्रवाई हो सकती है बीएनएस के अंदर कार्रवाई हो सकती है आज महाराष्ट्र में मौका है ताड़ा है वो कह रहे हैं कि चौसठ ऐसी संगठना है जिसके ऊपर बंदी लाना है तो अनेक कायदे अपने पास आज भी है कि क्यों नहीं लाई गई इतने सालों में इतने दिनों में सवाल ये हो रहा है कि जन सुरक्षा को सामने रखते हुए पॉलिटिकल लोगों को की आवाजें बंद करने का काम और साथ ही साथ में सामाजिक संस्था जो सरकार को लगता है कि हमारे विरुद्ध में कल उठ के अगर कोई मंत्री के विरुद्ध में अगर कोई आंदोलन करेगा उसको लगेगा ये सरकार के विरुद्ध कोई अगर विद्यार्थी संगठन अगर प्रशासन को लेकर और विद्यार्थियों के ऊपर विद्यार्थियों के प्रश्नों को लेकर सरकार को अगर विरोध करेगा वो लगेगा कि नहीं ये हमारे विरोध में बात ये एक आ, सवाल खड़ा हो रहा है क्योंकि अनलॉफुल अनाधिकृत जो जिसको कहते हैं कि वे के व्याख्या कहा भी उसका स्पष्टीकरण किया नहीं गया संगठना सिर्फ कड़वे डावट संगठना बोलकर लिखा गया लेकिन जब मूल जो बिल में संगठना का उल्लेख कहीं नहीं किया गया तो कल डावा डावा कड़वट डावाई की कल कामगार संघटना के ऊपर के ऊपर हो सकती है किसी के ऊपर हो सकती है और मैंने कहा कि शायद पुनाल कामरा को अंदर डालने की व्यवस्था जो हो नहीं रही थी उसी लिए ये जन सुरक्षा की, की, की प्रावधान की गई है क्या ऐसा भी मैंने सवाल विधान परिषद में खड़ा किया तो देखिए ये अगर बिल लॉ एंड जुडिशरी के माध्यम से होता उस उसपे अगर लोगों को अगर विश्वास में लिया जाता पब्लिक में डाला दाल जाता हजार देने का काम सर्वसामान्य लोगों ने किया उसकी सुनवाई हुई नहीं विधायकों की समिति की मीटिंग भी डेढ़ दो महीने के अंदर इतना बड़ा बिल उन्होंने जल्द से जल्द मीटिंग लगाकर लाने की कर इतनी क्या जरूरत पड़ी थी सरकार को कि जो उन्होंने सोच समझ कर विचार करके नहीं लाया धन्यवाद एक बड़ी आज जन सुरक्षा बिल को लेकर हमने बहस की मैंने खुद इस प्रश्न को जन सुरक्षा बिल को विरोध करने का काम किया हमारे नेता अनिल परब जी ने कांग्रेस के तरफ से अभिजीत बंजारी जी ने और ये हमने जताया कि जन सुरक्षा के नाम के ऊपर पॉलिटिकल लोगों को रोकने के लिए सामाजिक संस्था जो है जो सरकार के विरुद्ध में बात करेगी उसके विरुद्ध में रोकने का काम करने के लिए लाया गया और क्योंकि हमारी मेजोरिटी उनके पास है ये आपको पता है इसलिए हमारी बात जब सुनी नहीं जाएगी तो हमने वॉकआउट करके इस बिल को विरोध करके वॉकआउट किया धन्यवाद नहीं अभी तो बिल उन्होंने पारित किया हम राज्यपाल से मिलेंगे कि वो बिल को पारित ना करे उसको मंजूरी नहीं दी फिर भी उन्होंने किया तो जन जागृति यही हमारे हाथ में श्रमिकों को जो है श्रमिक आंदोलन और किसान आंदोलन को भी मैंने आज उसका भी जिक्र किया कि किसान आंदोलन को भी आतंकवाद तैयार किया गया तो कल अगर यहाँ किसान का आंदोलन होता है कोई कामगारों का आंदोलन होता है वो कहेंगे कि इसमें भी नक्सली ऐसा भी हो सकता है तो ये एक अलग तरीके की सोच हो सकती है और उसकी जो प्रश्न चिन्ह हमारे मन में वो हमने जिक्र करने का काम किया